टाइगर ग्रुप सामाजिक चैनल ला फॉलो करा, सब्सक्राइब करा, शेयर करा। हेलो। हाँ बोला। हाँ नमस्कार भैया। नमस्कार, नाव काय म्हणलं तुमचं? माझं नाव रोहिणी नेताजी साखरे। बर, कुठून बोलते आपण? मी पारदेवाडीहून बोलते, औसा तालुका। औसा तालुक्यामधून? हा बोला। हा सर, ऍक्च्युली ना माझी बहीण हँडिकॅप आहे आणि तिला घरकुल मंजूर झालेलं आहे। बर। मग सर, त्या घरकुलाचे आम्हाला ना 2021-21 चं घरकुल आहे, त्याच्यामध्ये आम्हाला ना हप्तेच टाकत नाहीत आणि विनाकारण आम्हाला बजेट वापस गेले, असं तसं काही कारण सांगतायत। आणि आम्ही दिवसभर ऑफिसला जाऊन बसलो ना, तेवढीच प्रोसिजर करतायत, परत आमचे हप्ते पण देत नाहीत, काहीच देत नाहीत। कोणी देत, कोण आहे व्यक्ती? पंचायत समितीला रवी भावले इंजिनियर आहेत आमच्या इकडच्या सर्कलला, खडोसा सर्कलचे। बर, कुठ? पंचायत समितीला का? हा बर, मग तुम्ही जाऊन किती वेळा चक्कर केलाय तुम्ही? सर, आम्ही कमीत कमी 100 वेळेस तर चक्कर मारलेत आणि कॉन्टॅक्ट पण केला, तर कॉन्टॅक्ट आमचा फोन पण रिसीव्ह करत नाहीत। आणि तुम्ही आज या, उद्या या, असं तसं, आणि बजेट करणं सांग। 100 वेळा चक्कर मारलं सर? खूप वेळेस मारलो आम्ही चक्कर, त्याचं गणित नाही, कारण आमची सिच्युएशन नाही। आणि तिने एक तर इंजिनिअरिंग सेकंड इयरला आम्हाला शिक्षणाला तिच्या फीस भरायची होती, देतो म्हणलेत आणि आम्हाला फीस पण दिली नाही। 100 वेळेस चक्र म्हणजे कसं? 100 वेळेस मारला सर? हा सर, आणि खूप म्हणजे आता आणि एक तर बजेट आलेलं ना सर, वापस जात नाही। आणि ऑनलाईनचं बजेट आहे म्हणतायत, तुमचं ऑनलाईन प्रोसिजर होईल, तुम्ही असं करा तसं करा म्हणून आम्हाला दर वेळेस आम्ही जातोय तरी पण आमचे पैसे टाकत नाहीत हप्ते। आणि एक तर आम्ही आता घर पण व्याजाने भरून काढलं, हे करून बांधलेत, मग आता सर आमची सिच्युएशन नाही तेवढी, म्हणून मी आमच्या भाऊजींना बोललं, तर त्यांनी तुमचा नंबर दिला, ह्यांच्या ह्यांनी बोला म्हणून सांगितले तुम्हाला। कुठले भाऊजी तुमचे? श्रीकृष्णा कुडकांचे, कडकांचे, रामलिंग मुतगडचे, रामलिंगेश्वर महाराज। बर। हा, आणि मला एक सांगायचंय, प्रॉब्लेम कोणाचे? हॅलो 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 हा हा बोला मॅडम, तुमचा आवाज येत नव्हतं, बोला। कम्प्लेंट तुमच्या बहिणीची आहे ना? हा, माझी बहीणच आहे। हँडिकॅप आहे का तुमची बहीण? हा, हँडिकॅप आहे, उजवा हात नाही तिला। उजवा हात नाही? अच्छा। हा, किती वर्षापासून? जन्मताच नाही सर। अच्छा अच्छा, त्याच्यासाठी तुम्ही काय काय प्रोसिजर केलं तुम्ही? सर म्हणजे अपंगाच्या घरकुलच्या जागा निघाल्या होत्या, त्यानंतर तिला मंजूर पण होऊन आले घरकुल। हॅलो, बोला बोला बोला, ऐकतोय मी। हा, मग मंजूर झाल्यानंतर आम्हाला एक टाकलेत 50,000 रुपयाचे, आता नंतर त्यांच्याकडे 70,000 रुपये अडकलेत, ते आता म्हणते तुमचे बजेट वापस गेले, माझ्या हातात काही नाही, असं तसं म्हणून प्रत्येक वेळेस आम्ही जातोय करतोय तेवढीच प्रोसिजर करतात, आणि नंतर तुमचं बजेट नाही असं तसं म्हणून सांगायला लागलेत आम्हाला। 2-3 महिने झाला दोन तीन महिने झाला आम्ही असंच फिरतोय त्यांच्याकडे, त्यांच्याकडे सतत जाणं येणं चाललंय, त्यांनी काही प्रोसिजर स्टार्टच करत नाही आणि पैसे पण टाकत नाहीत आमचे। बर, काय तुमच्या बहिणीचं नाव? मोहिनी नेताजी साखरे। मोहिनी नेताजी साखरे। आणि तुमची? तुमचं रोहिणी का? माझं रोहिणी आहे सर। बर बर बर, ते काय ते विषय का, त्यांना का पैसे वगैरे दिले का तुम्ही? हा भरलेत सर, 10,000 रुपये दिले। हे काम काही कॅश मध्ये दिलेत का, फोन पे, गुगल पे काय? सर, मी आमच्या मामाकडे दिले होते, त्यांनी काय पेमेंट कसं केलं माहिती नाही आम्हाला। बर, हॅलो। हा सर बोला। बर ठीक आहे, त्याचा नंबर आहे का मॅडम त्याचा, साहेबांचा, त्या इंजिनिअरचा? आहे सर। बर ठीक आहे, तुम्ही गोडीत वगैरे बोलून बघितलं का तुम्ही काय कराल सर, असं काय करताय तुम्ही? मी परवा दिवशी कॉल केलता, तर ते म्हणले मला तुमचं बजेट वापस गेलंय आणि मी आताच काही सांगू शकत नाही, कधी येईल काय नाही, असं तसंच म्हणाले प्रत्येक वेळेस, तुम्ही 8 दिवस थांबा, 15 दिवस थांबा म्हणून आता 2-3 महिने झाले बघा सर, असं म्हणताय।
बर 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 नाही तर आमची आर्थिक सिच्युएशन नाही ठीक नाही म्हणून आम्ही एवढं रिक्वेस्ट करतोय त्यांनी, तर त्यांनी आमचं काही मदत पण करणार हे काहीच नाही असं करायला लागले. म्हणजे वारंवार फिराफिरीचं काम. हा उग आम्ही दर वेळेस जातोय तेच करतोय तेच प्रोसिजर, पुन्हा उगं यायचं तेच जायचं तेच चालूय सतत. बर ठीक आहे, काय घाबरू नका, करतो माझ्याकडून जे सहकार्य होईल ते. हो चालतंय सर. नाही मग ते भाऊजी म्हणले त्यांच्याकडे करून घेते त्यांनी, तुम्ही फक्त बोला म्हणले म्हणून तुम्हाला कॉल केला. बर ठीक ठीक आहे, सांगा नंबर त्या साहेबांचा. हा सांगते नाव सर, काय त्या साहेबांचा? रवी भावले. रवी भावले. हा रवी भावले पंचायत समितीमध्ये इंजिनियर का गव्हर्नमेंटचे? हा गव्हर्नमेंटचे इंजिनियर आहेत, गव्हर्नमेंट म्हणजे कंत्राट आहेत त्याने इंजिनियर. कंत्राट घेतलेत का? हा म्हणजे घरकुल येतो म्हणून तुमच्याकडून पैसे पण घेतले त्यांनी बरोबर? म्हणजे त्यांनी घरकुलाचे आमच्याकडचे खरोसा सर्कलचे ते प्रमुख आहेत तिकडचे, त्यांनी खरोसा त्यांच्याकडे आहे सगळं सर्कल आहे ते सर्कल प्रमुख आहे तिकडचे त्यांच्याकडे आहे ती सगळं बरोबर. तुमच्याकडून घरकुल पैसे आहेत पण घेतले त्यांचे. त्यांनी हा बरोबर. सांगा नंबर. 80 55 55 एक मिनिट. 80 55 55 बर 69 69. हॅलो. हा रवी भावले बोलतोय का? बोलते. मी सचिन ह्या पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. हा बोला की. माझ्याकडे कम्प्लेंट आली एका हँडिकॅप मुलीची, त्याच्याकडून काय तर तुम्ही 10,000 रुपये घेतले म्हणतात मोहिनी साखरे घरकुल देत आहे म्हणून, काय विषय असतात ते? कोण कोण म्हणला? मोहिनी साखरे हँडिकॅप मुलगी आहे बघा, हँडिकॅप मुलगी आहे ते घेतले म्हणून कोण म्हणलं? त्यांची बहिणी बोलली मला, बहिणी कम्प्लेंट केली मला, हँडिकॅप मुलगी आहे आणि दादा आम्हाला घरकुल देते म्हणून आशा दाखवले आणि आता काही प्रोसिजर करतच नाही. काय विषय नेमकं तुमच्याकडून ऐकायचं सर मला, विषय नेमकं काय? नाही विषय विषय काहीच नाहीये, आणि पैशाचं कसं काय नाव काढले त्यांनी मला कळलं. सांगितले असे की माझ्या मामा पण होतं, मामाच्या मार्फत दिले 10,000 रुपये दादा. नेमकं काय विषय मामाला काही सांगत पण नाही. मी दिलेत त्यांना 20,000 रुपये. तुम्ही दिले का सर? 10,000 तुम्ही दिले का? बर बर बर. हा मी त्यांना दिलेत. बर बर. आणि त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे ते आता ते बिल उचलल्यावर मला देणार होते. बर. कारण त्यांचा मामा माझा मित्र आहे. बर. हा त्याच्यामुळे मी ते त्यांनी मला सांगितले की मला जर असं असं काम आहे आणि ते बिल जेव्हा निघल तेव्हा निघल आणि मला थोडं उसने दिला तर बरं होईल म्हणल्यावर त्यांना दिलेत आपण पैसे. ठीक आहे. आणि नाही नाही त्यांचं काय विषय आहे माहितीये का, ते 2% शेस मधून भेटलेलं घरकुल आहे जिल्हा परिषदच्या. बर बर. हा म्हणजे ते जिल्हा परिषदचं म्हणजे 4% खर्चामधून द्यायचं, त्याच्यातून घरकुल पहिल्यांदाच दिले आपल्याला. बर बर. जिल्ह्यात. आणि मग ते त्याचे पैसे मार्च पर्यंत संपवायचे होते. बर. परंतु सरकारने दिलंच ते आपल्याला मार्च एंडच्या जवळपास. बर. मग ते आपल्याकडून काही खर्च झालेला नाही त्यांचा. बर. मग त्यांना एक हप्ता आपण 50,000 दिला होता, पण बाकीचे पैसे गेलेत परत. बर. मग ते आता गव्हर्नमेंट असं म्हणते की ते एफएमएस प्रमाणेनुसार त्यांच्या खात्यावर वर्ग करा, परंतु त्याच्या गाईडलाईन काय आपल्या ऑफिसला आलेल्या नाहीत अजून. बर. त्याच्यामुळे पेंडिंग आहे ते विषय आपल्या म्हणजे आपल्या स्तरावर पेंडिंग नाही, जिल्हा परिषदला पेंडिंग. पंचायत समिती मार्फत तुम्ही काम करताय, गव्हर्नमेंट काम करताय का तुम्ही टेम्पोररीचं? टेम्पोररी. टेम्पोररी का? हा. अच्छा. हे हँडिकॅप मुलगी आहे सर, काहीतरी अशाचे मारे तुम्हाला काहीतरी तुमच्यापर्यंत तुमच्याकडून काय जे होत असेल ना त्यांच्याच पुण्य तुम्हाला लागेल. नाही माझं मत काय माहितीये काय असं विनाकारण असं का सांगाव? नाही विनाकारण म्हणजे असं तुमच्याबद्दल काय त्यांनी वेगळं तिकडं काय सांगितलं नाहीत दादा, आम्हाला काही रिस्पॉन्स देत नाही. तुम्हाला माझं सोशल मीडियावरती काम असतो पूर्ण भारतभर, टायगर ग्रुपचं काम करतोय मी, मला पण काय मदत लागल्यास तुम्ही पण मदत मागू शकता सर त्यांच्याचपणे तुम्हाला. हा माझं काय म्हणणं आहे ते, माझं काय म्हणणं आहे थोडस की ते हँडिकॅप मुलगी आहे, काहीतरी असे मारे काहीतरी तुम्हाला बोलल्याशील काय बघा तुमच्या परिणाम होत असेल. तसा काहीच विषय नाही, ते आता मित्राची भाची म्हणजे आपली भाची असले. बरोबर बरोबर बरोबर. असा विषय आहे तो, म्हणजे ते देवाणघेवाणचा काहीच विषय नाही. का त्यांनी सांगावं मला हे म्हणायचं, हा काम झालं नाही सांगावं. बरोबर आहे. बर बर बर. हा ते थोडस काही शिकले नसेल ते लोक म्हणून तुम्हाला अगोदर मी विचारा पूर्ण डिस्कस करा काय विषय काय नाही. काही विषय नाही, आपल्या लेवलला पेंडिंग नाही. आता गव्हर्नमेंट म्हणजे जिल्हा परिषद जेव्हा आपल्याला पैसे ऑनलाईन वर्क करेल. बर बर. हा मग तेव्हाच आपण त्यांना पैसे देऊ शकतो. पण ते त्यांनी काय आम्हाला सांगणार बी गेलेत, कारण त्या जिल्हा परिषद वाल्याला बी ट्रेनिंग दिली नाही गव्हर्नमेंटने की कसं पैसे द्यायचं ऑनलाईन. बर बर. हा आणि पोर्टलच नवीन आलंय, सगळं नवीन आलंय. पहिलं त्यांना आपण आरटीजीएस न पैसे देत होतो. बर बर. मंजूर झाले का नाही त्या मुलीचं घरकुल? पैसे दिलेत ना त्यांना 50,000 रुपये आपण दिलेत पहिलं. बर. हा आता राहिलेले पैसे मला वाटते 70,000 आहेत, त्याच्यातले मी 50,000 बिल मी अकाउंटला दिले. बर. परंतु ते आता पैसे परत गेल्यामुळे थांबलेलं आहे. आणखी किती बिल राहिले त्यांचं? 70,000.
बघा ना सर, बघा तुमच्या पर्याय बघा थोडस मदत करा. मी करून देतो परंतु आपल्या लेवलला नाही आहे स्पेंडिंग असा विषय आहे. चालेल, काय हरकत नाही. वरच्या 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 पायरीला असेल तर सांगा, आमच्याकडून सहकार्य मागा, मी वरच्या लेवलला फोन करीन, मी करीन टाकेन. मला काय तिथं काय तुम्हाला काय वाटत असेल की वरच्या लेवलला फोन करायचं असेल तर सांगा, मी फोन करून तुमचं काम करीन. काहीच गरज नाही, कारण विषय असा आहे की त्या लोकांची जेव्हा ट्रेनिंग पूर्ण होईल पैसे द्यायची तेव्हाच त्यांनी खाली पाठवणार आहेत पैसे. चालेल ना, चालेल, काय हरकत नाही. तुमच्या पर्यायाने बघा, तुम्ही करून टाका ते गरीब लोक आहेत. चालेल चालेल. नाव काय म्हटले की? मी सचिन भैया पवार बोलतोय सर. सचिन पवार, धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून पूर्ण भारतभर काम करतोय सर. ठीक आहे, सेवा करतो. हॅलो, तुम्ही अगोदर ते घरकुल मंजूर झाल्या म्हणते तुमचे, त्यांचे तुम्ही दोन टप्पे उचलले ना पैसे, बरोबर? दोन टप्पे तर ऐकून घ्या, तुम्ही ते मला सांगितले नाही पूर्ण माहिती, बरोबर? तर आता दुसरी एक गोष्ट, मी त्या साहेबांसोबत बोलणं झालंय माझं, तुमचे जे 70,000 रुपये राहिलेले आहेत त्यांचे चालू आहेत पूर्ण प्रयत्न, तुम्हाला मिळून जातील ते. बरोबर सर, मग त्यांनी आम्हाला एकदा कन्फर्म करायला पाहिजेत ना, जर वेळेस म्हणजे आमची कशी परेशान होते ना इकडं. नाही नाही, ते वरनं काहीतरी प्रॉब्लेम आहे, ऐकून घ्या, ते सरकारमार्फत प्रॉब्लेम आहे त्यांच्या, ऐकून घ्या. आपल्या महाराष्ट्र सरकारच्या मार्फत, आपले जे आमदार खासदार त्यांच्या मार्फत, तिथे पंचायत समिती अधिकारी, तिथले ते आपले जे घरकुलचे अधिकारी असतात त्यांच्या मार्फत काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून होत नाही, होऊन जाईल लवकर. मी त्यांच्यासोबत बोललोय, होऊन जाईल लवकर. तो बरोबर चालतं. तुम्हाला काय मदत लागला सांगा, आणखी मदत मागा करू तुम्हाला. हो चालतं. ओके.